काव्याचे पाडे तिकडे चरतात आहेत. कुठे? ते तिकडे रानात आपल्या समोर चरायला ठेवले आहेत. एकदम लांब आहेत ना? तिकडे गेल्यावर दिसतील ते. ऍक्च्युली मी नमस्ते म्हणणार होतो तेव्हाच मम्मीने तिकडे पाडे दाखवले. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता इथे बघा मम्मी खाली बसलेली आहे आणि आज आम्ही फिरायला जाणार आहे. आज आम्ही आमची प्रॉपर्टीचं दर्शन करायला जाणार आहे. येते काय प्रॉपर्टीचं दर्शन करायला? खूप दिवस झाले मम्मी ऍक्टिव्हावर बसली नाही, खूप दिवस झाले मम्मी फिरली नाही बाहेर. बाहेर फिरू नाही शकत पण आतमध्ये फिरू शकतो ना आपण. हा, त्यासाठी आपल्याला गाडी लागेल ना. कंटाळा आला तुला? कसला? चल आता फिरून येऊया गाडीवर ना. चल. ते आपला बुबू आणि इथे आपली गाडी कुठे गेली? दुसरीकडे राखण करतोय तो. कोण? बुबू दुसरीकडे राखण करतोय. इथे पण तिथे पण. आपली गाडी तर आली आपली, पण कवर कसं निघणार? कवर पण गाडी अजूनही. गाडीची चावी नाही. आपण चाललो कुठे चाललो? आम्ही चाललो पप्पाची प्रॉपर्टी बघायला. पप्पूच्या पप्पाने प्रॉपर्टी घेऊन ठेवली आहे ना. ही गाडी इथे परतच येऊ शकते. हा मम्मी, लाईफ मध्ये मस्ती मजा नसेल तर कसं लाईफ बोरिंग होते. ते काय ना काय असं करत राहायचं मस्ती. बाहेर नाही तर आतमध्ये फिरत राहायचं. कुठे ना कुठे आपल्याकडे एवढी जागा फिरत राहायचं. आता आपली प्रॉपर्टी बघून झाली आहे. आता आपण जाऊया घरी. 2 मिनिटात प्रॉपर्टी बघून झाली आमची. प्रॉपर्टीचे पेपर आलेले आहेत. 200 रुपये माझ्या गाडी भाडा झालेला आहे. तुम्हाला पण सर्व्हिस हवी असेल तर जरा कमेंट मध्ये सांगा. ते तिकडे मस्ती करतात. काकाने पकडलंय म्हणून मी पुढे आलो, नाही तर पुढे आलो नसतो. नाही ना मारत? होय. काय नाव ठेवली याची? मोठा छोटू आणि बारका छोटू. अडकला. रस्सी काढू का? चला आता आपल्या झोपायच्या जागेवर जावा. ते पायात अडकतंय सर्व. छोटा आहे ना. आला बा समोर. मस्ती करतो. मला भीती वाटते आता. आपल्या इकडे वेली चढलेत ना. खातोय. खा. साफ झालं ते. गावी फक्त असं निसर्ग बघून पण मजा येते आणि असं प्राण्यांना बघून पण मजा येते ना. तू खातोय बघ कसा. छोटू. हा छोटा छोटू आणि तो मोठा छोटू. इथे आपला छोटू बघा, छोटा छोटू चालला. मी कसं वाटतंय बघ. किती छान वाटतंय. आज कलरफुल नाही. तिथे बघा सनसेट. आता तुझा ब्लॅक झालाय ना म्हणून वरती ब्लॅक आहे. आम्ही ब्लॅक घातलाय म्हणून ब्लॅक का? तिकडचं सनसेट दाखवू का त्यांना? दाखव किती मस्त आलाय बघ. वरतून दाखव. वरतून
आणि हे झाड बघ कसं वेळी वेळी निवर भरलाय बघ. हा बघा आमचा वरती बुबू असतो आणि मम्मी बघा खाली आहे. हे बघा समोर. वाव. होय चल खाली चल, खाली चल, चल खाली ये चल. पानं काढताय ना. तिकडून मोज किती स्टेप्स आहेत. ये मी ऍक्च्युली मोजलेत. आपण त्या एंड पासून आपल्या त्या 6 पासून आपल्या ह्या इकडेपर्यंत ना 80 स्टेप्स. आणि ते बघा काकी आम्हाला पानं तोडून देतात. काकी चला हे तोडताना गाणं म्हणा एक. अरे बाबा नको रे. नको. नको नको. हे बघा आमच्या गाणं मी नको. लॉकडाऊन मध्ये आम्हाला फ्री भाज्या बघा. रेसिपी टेस्ट करायला काकी. हो. बनवायलाच येतात आहेत. बनवायला येतात. बनवायला कुठे. हा माझ्या बरोबर. आता जेवणाचा जरा चाललाय. बाळा तेवढी. हा बास जास्त आली. बारकी आहेत ना. पानं आधी स्वच्छ धुवून घ्यायला लागेल. येस. चला आमची शॉपिंग झालेली आहे. जरासं तांदळाचं पिठात मिक्स करायचं. बाजूला शॉपिंग. बघा ताजी ताजी पानं आळूची. चला बनवूया आता. ताजी पानं मस्त पैकी कवळी आहे. होय कवळी आहे. हो. आज प्रॉपर्टी बघायला पण गेलो आणि शॉपिंग करायला पण गेलो. हा जवळच्या जवळ तिथल्या तिथे भाजी. आणि कोणाचा तरी फोन आलेला आहे. हॅलो ताई. काय करते. अशीच बसली आहे तू. काय कोणता व्हिडिओ बघते. अच्छा ती सिरीज बघताय का. हा बरोबर. ते शफल होतात ना व्हिडिओ. आमचे सर्व व्ह्युअर्स विचारतात की ताई कशी आहे. तू लाईव्ह रेकॉर्ड होते ताई. सांग. मी क्वेश्चन विचारते सर्व व्ह्युअर्स तर्फे तुला की ताई तू कशी आहेस. आन्सर दे त्यांना. थोडी ठीक आहे. किती मी ठीक आहे हे शब्द बोलायला पण तिला विचार करायला लागतात. मी ठीक आहे. अरे मी एकदम ठीकठाक आहे. एकदम बिंदास आहे. एकदम मस्तीमध्ये आहे. असं सांग काहीतरी. फक्त. अच्छा आम्ही इकडे आहे म्हणून तू फक्त ठीक आहे. मग ये इकडे. येशील. हा मम्मीवर बोलायचंय. ओय बाबू आज पाय खाली नाही. शिकला तू व्यवस्थित एकदम प्लेन झोपायला. बघा क्लोजअप बघा आमच्या बुबूचा. क्लोजअप बघा. जरा हेल्दी झाला की नाही. झाला. तो तिकडे धक्क्यावरच बसतो. हो. आपला डॉग आहे ना एक धक्क्यावरच बसतो. तू तिकडे बघत राहतो. ताईला सांगा तो डॉग भुकत नाही आता आपल्याला बघून. भुकत नाही ताई पहिल्यासारखे. पण दुसरा कोण आला की भुकणार. दुसरा कोण आला तर भुकतात. आता आम्हाला बघून नाही भुकत. सर्व व्ह्युअर्सला एक वॉर्निंग आहे. या एरियामध्ये बाईक घेऊन किंवा चालत आलात की हे 3 डॉग तुम्हाला तुमच्यावर भोकणार. आमची सिक्युरिटी आहे ते. क्यूट सिक्युरिटी. क्यूट है ना रे बुबू. ताई जेवायला काय बनवलं. आणि मसूरची डाळ आमटी बनवली. अजून काय. अरे वा बटाट्याची काप मस्त. पप्पूला पाठवून दे. येऊ का. माझा फेवरेट आहे बटाट्याची काप. बटाटी फ्राय तळलेला बटाटा. इडली चटणी जळव इकडे आमचा लॉकडाऊन आहे. आम्ही दुपारी पण लंच आणि सकाळी पण लंच ताई. एक ही बनाओ और 4 टाइम खाओ. मोबाईल तू चालूच ठेव. लगेच 2 मच्छर चावले पण.
ताई काय हा चालेल बघतो. पण ताई तू प्रेझेंट हवी होती हे नामकरण सोहळ्यामध्ये आणि तुझा एक्झॅक्टली बरोबर व्हिडिओ काढताना नाव म्हणजे कॉल आलेला आहे. आता मी त्या सापासून आपला लास्ट सा आहे ना आंब्याचं झाड, आंब्याचं झाड तुला लाव तुझ्यासाठी. त्या झाडापासून नाव देतोय, नंतर चिक्कूच्या झाडाला नाव देणार आहे, मग लिंबूच्या झाडाला नाव देणार आहे, मग आपल्या सुपारीच्या झाडाला नाव देणार आहे. असं मी नाव देतोय. तू फक्त ऐक आणि तू मला रिस्पॉन्स दे की तुला नाव कसे वाटले. आणि हे नाव आपल्याला आपल्या सबस्क्रायबरांनी आणि व्ह्युअर्सनी सजेस्ट केलेले आहेत. एक हफ्त्या अगोदर मी व्हिडिओ टाकला होता आणि मी एक हफ्त्याची वाट बघत होतो, म्हणजे सर्वांनी बघून घेऊ देते आणि मग सर्वांचे कमेंट्स येऊ द्या. मग आपण त्याच्यातले एक जे खूप छान नावं ठेवलेले आहेत ना ते नाव ठेवायचे आहेत आपल्याला. आता मी काय नाव ठेवतोय ना ते तू ऐक. ओके, तू इकडे पेपर घेऊन ना तिकडे, त्याच्यावरती मी एडिट करेल व्यवस्थित. आता सर्वात पहिलं हा आपल्या ह्या झाडाला आपलं नाव काय होतं? सा, लास्ट सा ना. पण आपल्या व्ह्युअरने असे खूप नावं दिली आहे, त्यातले मी एक नाव सिलेक्ट केलंय. ताई तुझ्या आंब्याच्या झाडाला नाव दिलंय प्रियांबा. प्रियांबा कसा वाटला मम्मी? मस्त. प्रियांका तर प्रियांबा. प्रियांबा. ताईचं नाव पण माहिती नाही होतं ना कोणाकोणाला. हा, ताईचं नाव आहे प्रियांका. ताईचा अगोदरचं नाव हा प्रियांका आणि नंतरचं पण नाव प्रियांका, म्हणून या झाडाचं नाव आहे प्रियांबा. प्रियांबा. कसा वाटला ताई? मस्त ना. आता चला आता नेक्स्ट इकडे या साईडला. चिक्कूच्या झाडाला, आता चिक्कूच्या झाडाला ना आम्ही काय नाव ठेवणार आहे? हॅलो ताई, ऐकते? चिक्कूचं झाड, तू पोकेमॉन बघते ना जास्त ताई? तुला पिकाचू आवडतो ना? तर चिक्कूचं नाव ठेवलंय चिक्कू पिकू. कसं वाटलं तुला चिक्कू पिकू? चांगलं आहे ना. हे प्रियांबा, हा चिक्कू पिकू. चिकू पिकू. चिक्कू पिकू. आणि आता नेक्स्ट आहे लिंबूचं झाड. तर लिंबूच्या झाडाचं आम्ही काय नाव ठेवणार आहे? ताई लिंबूच्या झाडाला काय नाव ठेवलं माहिती तुला? नाही काय बोलते नाही, असं थोडं कॉमन नाही, मग काहीतरी वेगळं असलं पाहिजे. ह्याचं नाव ठेवलं आहे सरबती. लिंबूचा सरबत असतो ना, लिंबूचा मोस्टली मेन 90% 80% यूज सरबत बनवायला होतो. बरोबर. मग त्याचं नाव ठेवलं आहे सरबती. बघा आमचं सरबती बघा कसं वाटलं नाव. आणि हे सर्व नाव आपल्याला व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता या पुढे, आता नंतर आपला हे आहे ना सुपारीचं झाड, त्याला काय नाव ठेवलेलं आहे? हा, आपल्या या सुपारीच्या झाडाला नाव ठेवलंय नाचू बाबू. नाचू बाबू नाचत असतो ना तो. हा नाचत कमी असतो म्हणून नाचू बाबू. नाचू बाबू म्हणजे हा कमी नाचतो. हा, बाबू आहे ना, छोटा आहे म्हणून नाचू बाबू. हा, आता हा लेफ्ट. हा, जर घराच्या समोर फेसिंग करते असतो तर लेफ्ट साइडचा, म्हणजे त्या लिंबू आणि ह्या झाडाच्या लाईनला. हा, तो नाचणाऱ्याकडे आता येतोय. त्याचं नाव तर ऑलरेडी तोच नाव एकदम भारी आहे. त्याचं नाव आहे काय? जरा पेपरवाले येऊ दे समोर. इकडे दाखव, पेपर इकडे दाखवायचं स्क्रीनवर. हा, त्याचं नाव ठेवलंय चक दुम दुम. तोच नाव भारी आहे ना ताई? चक दुम दुम. चक दुम दुम. कसं वाटतंय तुम्हाला नाव? आता पुढच्या झाडांना, त्या झाडांना जरा अजून नाव ते नवीन आहेत ना, हा म्हणून त्यांना अजून नावं ना ठेवलेली आहेत. तुम्ही त्या झाडाला जरा प्लीज नाव ठेवा जरा कमेंट मध्ये. जास्वंदीच्या झाडाला जास्वंदी. इकडचे ठेवला, इकडे चल. सोनचाफ्याचं झाड. काय सोनचाफा माहिती ना आपला लावलेला? हॅलो, सोनचाफ्याचं झाड लावलेलं माहिती आहे ना? आता त्याला नाव सांगतो मी. एक करेक्शन. ते आपण त्याला नाचू बाबू नाही लिहिलेलं कमेंट मध्ये. त्याला ऐकतेस का? त्याला नाचू बाबा लिहिलेलं. तू सांग जरा, नाचू बाबा चांगला आहे का नाचू बाबू चांगला आहे? छोटा आहे म्हणून बाबू चांगला आहे. नाचू बाबू. हा, आता हे सोनचाफा आहे ना ताई, त्याला आपल्या व्ह्युअर्सनी नाव ठेवलंय सोनपरी. कसं वाटलं नाव सोनपरी? आणि सोनपरीच्या खाली माहिती आपल्याला ते अजून एक झाड आहेत. हा, छोटे ते फुलांचे झाड आहेत, सदाफुली. पण ते कसं झालं माहितीये का, खूप सर्व आहेत ना, ते खूप आहेत ना सारे. हा, त्यात म्हणजे असे 2-3 काहीतरी हे आहेत, ते पॅर आहेत, ते 3-4 जण आहेत ना, त्यांना असं नाव दिलेलं आहे. काय माहितीये? अब्बा जब्बा डब्बा. अब्बा डब्बा जब्बा चालेल का? सोनपरीच्या खाली आमच्या अब्बा डब्बा जब्बा. हे बघा ताई, कसं वाटलं नामकरण सोहळा आपला? एन्जॉय केला तू? मस्त एकदम मस्त ना.
आणि आपल्या हे सारे गम पद्धतीचा ना तेच नाव, ते मस्त नाव आहेत. आता कन्फ्युजन नाही होणार ताई. लास्टच्या 6 त्याला तुम्ही लास्टचा 6 पण म्हणू शकता किंवा प्रियांबा पण म्हणू शकता, है ना. आता माझं काम झालं का? झालं. धर ताई बरोबर. मोहरीची भाजी वर आली आहे. येस, ही भाजी बघा आम्ही पेरली होती ना. आता ही मोहरीची भाजी वर आली आहे. हो, छान. आणि अजून हे धन्याची बी नाही अजून वरती आले. धने नाही आले, मिरच्या नाही आल्या ना. मिरच्या पण आले थोडे, दाखवतेच. मिरच्या आले. हे पण मोठं झालं बघ. हा, ते पण मस्त अजवाईंचं. ते मिरचीचा बी आला वरती आहे बघ. हे बघ, मिरचीचा बी पण आला वरती. जवळून दाखव. हे बघा मिरची पण आलेल्या आहेत वरती. हा, थोडे ते जरा उशीर आले. मोहरी लगेच आली वरती. हो. आता इथे बघा ताई आम्हाला लोकेशन विचारते की आपण ते काय पेरलं तिकडे. मोहरी तुम्हाला तर माहिती आहे ना कुठे. आता ताईला लोकेशन सांग, मोहरी एक्झॅक्टली कुठे आहे. मोहरी आहे ना सरबती, आपला आहे ना लिंबूचं झाड सरबती, आणि नाचू बाबूच्या मध्ये. बघा त्याला लोकेशन म्हणजे लगेच माणसाला समजेल. आता आम्ही जेव्हा फोनवर पण रिलेटिव्ह बरोबर बोलतो ना, झाडं आली पटकन. मी असं बोलू शकतो सा रे ग आणि मच्या मध्ये मी उभा आहे. ताईला लोकेशन लगेच समजली का. तुला आता समजलं ना लोकेशन. हा, अरे वा. जरा चुटकी मारून आपण कव्हर घालूया. 3, 2 टँग. आणि आज 4 वाजता तुम्हाला आपल्या जुन्या चुलीवरची एक लास्ट रेसिपी दिसणार आहे, तर तुम्ही 4 वाजता व्हिडिओ नक्कीच पहा. ताईच्या घरी आता पाणी आलंय, आता ताई पाणी भरते. चल ताई आपलं काम करू दे, मम्मी आपला फोनवर बोलू दे. आणि इथे तुम्हाला खरं सांगू, एक तुम्हाला खूप मोठा थँक्यू माझ्यातर्फे, कारण मला ना ते नावं सुचत नव्हती आणि मला खूप आवडली. आता ते ढग किती काळे काळे आलेत. आता पाऊस पडणार आहे कुठेतरी. ते जाता जाता तुम्हाला ते नक्कीच दाखवणार. आणि तुम्हाला आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला थँक्यू, कारण तुम्ही एक खूप छान नावं आमच्या झाडांना सजेस्ट केली आणि मला तर खूप आवडली. खूप जणांनी कमेंट केली होती झाडांची नावं आणि सर्वांना थँक्यू. त्यामधून आम्ही काहीतरी चूज केलेले आहेत. तर आता ब्लॉग आपल्या झाडांना बोल, म्हणजे आपल्या सर्वांच्या झाडांना, सॉरी करेक्शन केली पाहिजे. आपल्या इम्प्रूव्हमेंट केलीच पाहिजे आपल्या लाईफमध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जरा लाईफमध्ये एंटरटेनमेंट हवंच ना मम्मी. बरोबर है ना. तर जरी असं आता काहीच करायला नाही तरी आपण हसलं पाहिजे, आपण कधी पण स्माइल करत राहायला पाहिजे आणि हॅपी राहायला पाहिजे आणि स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे. मस्त राहायचं, मजेत राहायचं. ताई ऐकते तिकडे. ताई ऐकते. ताई व्हिडिओला एंड कसं करतात, काय बोलतात व्हिडिओला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय. ते वरती ऑरेंज कलर आणि ते मध्ये आलाय बघ, तिकडे वरती कट्ट्यावर चढ. कट्ट्यावर ना वरती जायला लागेल मला. लय मस्त आलाय ताई चौकोनी. ऍक्च्युली तुम्हाला आता व्ह्यू जेवढा आम्हाला प्रत्यक्ष डोळ्याने दिसतंय तेवढं मला नाही वाटत कॅमेऱ्यामध्ये इकडे दिसतंय मला. आणि हा आमचा बुबू वरती काय करतो. अजून वरतीच आहे तू, चल खाली. पाऊस पडणार आहे वाटतं.